नमस्कार मित्रो. सिक्युरिटी अलार्म या आपल्या मालिकेतील पहिल्या भागात तुमचे मनपूर्वक स्वागत. सिक्युरिटी अलार्मचा हार्डवेअर सेटअप आपण थोडक्यात बघूया. व्हाईट कलरच्या ब्रेडबोर्डवर आपण 28 पिनचा ATmega 8 हा मायक्रो कंट्रोलर माउंट केलेला आहे. त्याला 5 वोल्ट पॉवर सप्लाय दिलेला आहे. मायक्रो कंट्रोलरची पिन नंबर 1 ही रिसेट पिन असून तिला आपण पुलअप केलेले आहे 10 किलो ओम रेजिस्टरच्या माध्यमाने. 7 नंबर पिन VCC आहे. 8 नंबर पिन ग्राउंड. पोर्ट B पिन 0 आपण पुलअप केलेली आहे 10 किलो ओम रेजिस्टन्सनी आणि हीच पिन आपण IR रिसिव्हरला कनेक्ट केलेली आहे. IR रिसिव्हरचा दुसरा टर्मिनल आपण ग्राउंड केलेला आहे. पिन नंबर 1 आपण बझरला कनेक्ट केलेले आहे. बझरचा ग्राउंड आपण पिन नंबर 1ला कनेक्ट केलेला आहे. आणि पिन नंबर 2 आपण स्विचला कनेक्ट केलेला आहे. हा स्विच आपण पुल डाऊन केलेला आहे 10 किलो ओम रेजिस्टन्सच्या माध्यमाने आणि स्विचचा दुसरा टर्मिनल आपण पॉझिटिव्ह व्होल्टेजला कनेक्ट केला आहे. सिक्युरिटी अलार्मसाठी लागणारी प्रोग्रामिंग आपण बघूयात. प्रोग्रामिंग अतिशय सोपी आहे. प्रोग्रामिंगची सुरुवात आपण इनिशियलायझेशन या लेबलनी करणार आहोत. इनिशियलायझेशनमध्ये आपण प्रथम मायक्रो कंट्रोलरच्या पिनचं डायरेक्शन निश्चित करणार आहोत. त्यासाठी आपण इन्स्ट्रक्शन वापरणार आहोत. CBI DDRB 0 ही पोर्ट B ची पिन नंबर 1 असून तिला आपण इनपुट पिन करत आहोत. इनपुट IR रिसिव्हर साठी. त्यानंतर SBI DDRB 1 हे आपण आउटपुट निश्चित करत आहोत अलार्मसाठी. त्यानंतर पिन नंबर 2 आपण स्विचला कनेक्ट करत आहोत आणि तिला इनपुट पिन निश्चित करत आहोत. स्विचसाठी अशा पद्धतीने सुरुवातीला आपण सर्व पिन जे आपल्याला लागणार आहेत त्यांचं डायरेक्शन निश्चित केलं. थोडी जागा सोडून आपण मेन लूप तयार करणार आहोत. मेन लूपचं काम आहे मोमेंट डिटेक्शन करणं. त्यासाठी आपण SBIC स्कीप ए बीट इज क्लिअर ह्या इन्स्ट्रक्शनचा वापर करणार आहोत. पोर्ट B च्या पिन नंबर 1 साठी हा कॉमन असणार आहे.
सॉरी पिन नंबर 0साठी जे IR रिसिव्हरला कनेक्ट केलेली आहे, पिन नंबर 0, मूवमेंट डिटेक्टर. IR रिसिव्ह जर सिग्नल रिसीव्ह करतो तर इथे मूवमेंट डिटेक्ट होते आणि या लूपमधून आपण बाहेर पडून आपला सायरन वाजेल, अलाराम वाजेल. अन्यथा रिलेटिव्ह जम्पच्या मदतीने RJMP आपण परत मेन लूपला येणार. सायरन जर आपल्याला वाजणं अपेक्षित आहे तर मूवमेंट डिटेक्ट होणं गरजेचं आहे आणि ही मूवमेंट आपल्याला या इन्स्ट्रक्शनच्या मदतीने डिटेक्ट करावी. इथे आपण आणखीन एक लूप तयार करत आहोत, सायरन ऑन, ज्यामध्ये आपण CBI पोर्ट B1 आपला मोमेंट डिटेक्ट झाल्यानंतर आपण इथे येणार आहोत आणि आपला अलार्म चालू होणार. कंटिन्यू करणार आहोत पुढे आपण. इथे आपण जर आपल्याला अलार्म बंद करायचा आहे तर स्विच प्रेस करणार आहोत. आणि त्यासाठी आपण स्किप द बीट इज सेट या इन्स्ट्रक्शनचा वापर करणार आहोत पिन नंबर 2साठी. आणि जर आपण स्विच प्रेस करत नाही आहोत तर अलार्म वाजत राहील, म्हणजे आपण या लूपमध्येच राहणार आहोत रिलेटिव्ह जम्पच्या मदतीने. पण ज्या पद्धतीने इन्स्ट्रक्शन दिलेली आहे आपण यामधून बाहेर पडून सायरन ऑफ या लूपमध्ये आणू. सायरन ऑफ हा जो लूप आहे तो आपण त्यासाठी ती जागा सोडली होती इथे आपण सायरन ऑफ हा लूप तयार करणार आहोत, ज्यामध्ये आपण SPI पोर्ट B1 या पद्धतीने लूप तयार करणार. आणि ह्या नंतर आपण पुन्हा मेन लूपमध्ये येणार आहोत. इथे आपला अलार्म बंद होईल. आपण पुन्हा मेन लूपमध्ये येऊन मूवमेंट डिटेक्शन करू. अतिशय सोपी व साधी प्रोग्रामिंग असून आपला सिक्युरिटी अलार्म तयार आहे. जसे मूवमेंट डिटेक्ट होईल तसं अलार्म वाजेल आणि आपण या स्विचच्या माध्यमाने
अलाराम बंद करणार. धन्यवाद.